हवामानाचा अंदाज सांगते भाडकौस झाले, लोकांच्या पेरण्या वाया जाते आणि एक खोटा नाटा हवामानाचा अंदाज सांगून पैसे कमवते. हवामान तज्ज्ञ तुझा अंदाज लेखा पुन्हा खोटा ठरला. हवामान तज्ज्ञ तुझा अंदाज लेखा पुन्हा खोटा ठरला. तुझ्या अंदाजावर पेरणी करून बिचारा कास्तकार फसला. तुझा अंदाज असतो म्हणे लेखा काळ्या दगडावरची रेघ. तुझा अंदाज असतो म्हणे लेखा काळ्या दगडावरची रेघ. तू सांगितला पाऊस की म्हणे भर उन्हातही बरसतात मेघ. म्हणून तर तुझ्या अंदाजावर आम्ही टाकली पेरणी करून. म्हणून तर तुझ्या अंदाजावर आम्ही टाकली पेरणी करून. कारण तूच तर प्रत्येक व्हिडिओत म्हणत होता पाऊस नक्कीच येणार म्हणून. मग आता तुझ्या अंदाजातला पाऊस सांग ना कुठं गेला. मग आता तुझ्या अंदाजातला पाऊस सांग ना कुठं गेला. हवामानाचा अंदाज देते वेळेस का होता तू दारू पेला. हवामानाचा अंदाज देते वेळेस का होता तू दारू पेला. भाऊ तुझा अंदाज वाया गेला तर तू चक्री वादळाला दोषी धरतो. भाऊ तुझा अंदाज वाया गेला तर तू चक्री वादळाला दोषी धरतो. पण ज्याची पेरणी वाया जाते तो शेतकरी तर आत्महत्या करून मरतो. पण ज्याची पेरणी वाया जाते तो शेतकरी तर आत्महत्या करून मरतो. आणत असतो बी बियाणं शेतकरी उसणं पासणं काढून. आणत असतो बी बियाणं शेतकरी उसणं पासणं काढून. त्यातही तुझा असा खोटा अंदाज जातो त्याची गांड मारून. त्यातही तुझा असा खोटा अंदाज जातो त्याची गांड मारून. शेतकऱ्याचं भलं सांगून, शेतकऱ्याचं भलं सांगून तू रोज एक व्हिडिओ बनवतो. शेतकऱ्याचं भलं सांगून तू रोज एक व्हिडिओ बनवतो. पण शेतकऱ्यांचं भलं नाही, तू तर फक्त पैसे कमवण्यासाठी करतो. पण शेतकऱ्यांचं भलं नाही, तू तर फक्त पैसे कमवण्यासाठी करतो. आणि भाऊ तुझ्या पावसाचा अंदाज तुझ्या पाशीच राहू दे, शेतकऱ्यांना नको देऊ. आणि भाऊ तुझ्या पावसाचा अंदाज तुझ्या पाशीच राहू दे, शेतकऱ्यांना नको देऊ. थोडे पैसे कमवण्यासाठी नाहक शेतकऱ्याचा बळी नको घेऊ. थोडे पैसे कमवण्यासाठी नाहक शेतकऱ्यांचा बळी नको घेऊ. नको घेऊ. शेतकरी मित्रांनो, ही कविता पाठवा त्या हवामान तज्ज्ञांना, प्रत्येक हवामान तज्ज्ञांना पाठवा. हवामानाचा अंदाज सांगते भाडकौस झाले, लोकांच्या पेरण्या वाया जाते आणि एक खोटा नाटा हवामानाचा अंदाज सांगून पैसे कमवते. माधर चूस झाले.